छत्रपती शिवाजी महाराज एका पारड्यात आणि 33 कोटी देवांची नावं एका पारड्यात, याचं कारण असं आहे की सर्वसामान्य या 33 कोटी देवांपैकी कोणी माणसाच्या जन्माला आलं होतं असं माझ्या ऐकिवत नाही, पण माझा राजा माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा कर्तृत्वाच्या जोरावर देवत्वाला पोहोचता येतो याचं एकमेव द्वितीय जगातलं उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज।